पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी डाउनलोड करा सोनीलिव्ह ॲप. तुला आवडलं नसेल पण फार बरं झालं मी त्या बाईला जाऊन भेटलो. काही कंपॅरिझनच नाही अरे आपल्यात आणि त्यांच्यात. मीरा, ते आपल्यापेक्षा फिनान्शियली कमी असले तर हा काय त्यांचा दोष नाही ना? असं कुठे मी म्हणाले. पण आपली मुलगी त्यांच्या घरात जाऊ नये असं मला वाटलं तर त्यात काही चुकीचं नाहीये ना जगदीश. पर दोष असा नाही पण त्या बाईला तिच्या मिडल क्लास असण्याची भयंकर मिजास आहे तेवढं मला नक्की कळत. म्हणजे तो एक ऍटिट्यूड असतो ना, नाही आमच्याकडे पैसे सो तसा वाटला मला. त्यात त्याची ती काकू काय एकाहून एक नमुने आहेत अरे त्यांच्या घरात. मी ही सगळी माणसं अशी नसती ना तरी मी एक वेळ विचार केला असता. पण ह्यांच्या घरातला मुलगा कसा असेल जगदीश? तरीही तो आवडतो मला. अरे नाही, एक मिनिट, आधी माझं पूर्ण ऐकून. तो मला आवडतो म्हणजे एम्प्लॉई म्हणून आवडतो, जावई म्हणून आवडतो असं नाही म्हणत. मुलगा सिन्सिअर आहे, कामात चोख आहे, एवढंच. पण तू जे काय म्हणतेस ना ते मला 100% पटते. लग्नाच्या बाबतीत जास्त इमोशनल होऊन चालत, प्रॅक्टिकली गोष्टी पण बघायला हव्या आपण. आपली मुलगी लाडात वाढली आहे, तिला पण काही कमी पडू दिलं नाही. आर्थिक अडचण म्हणजे काय असतं हे तिला माहीतच नाही. आणि अथर्व सारख्या मिडल क्लास मुलांच्या डोक्यावर अनेक आर्थिक ओझी असतात, कर्ज असतं, हप्ते असतात, मन मारून काम करावं लागतं, घरच्यांना पुरेसा वेळ देऊ शकत नाही, संपूर्ण आयुष्य ह्यातच जातं त्यांचं. त्यामुळे हा मुलगा स्थळ म्हणून मला योग्य वाटत नाही, असंच माझं म्हणणं आहे. थँक गॉड. पण माझं एक म्हणणं आहे की हे तू तिला समजावून सांग, फोर्स करतोस. विक्रांत सारख्या एखाद्या वेल सेटल मुलाबरोबर तिचं लग्न व्हावं हे तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे. विक्रांत सारखा का? विक्रांत का नको? त्याला आवडतीये जगदीश अनन्या. पर सगळं जुळत होत. हा अथर्व कुठून आणि कसा मध्ये चालाय मला काही कळलंच नाही, याच्यामुळे डिस्ट्रॅक्ट झाली अनन्या. मी ह्यानी पाहिलंय विक्रांतला, ह्याला दिसलंय विक्रांत याच्यापेक्षा सगळ्या अर्थाने सुपिरियर आहे. आणि अनन्यासारखी मुलगी विक्रांत सारख्या मुलाबरोबरच सुखात राहू शकते. तुला सांगू का जगदीश, हा मुलगा जर शहाणा असेल आणि त्याचा अनन्यावर खरंच मनापासून प्रेम असेल ना तर तो स्वतःहून अनन्या आणि विक्रांतच्या मार्गातून बाजूला होईल. तारा, तू गाणं लावलंयस? नाही. थर्व, मला असं का वाटतंय तू इथेच आहेस आसपास? पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी डाउनलोड करा सोनीलिव्ह ॲप.